सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही सर्व लोकांनी तुमचं साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळ त्यांनी मला इथे येऊन ह्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. आणि तुम्ही केलेल्या सत्कारामुळे मला फार कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. एवढा मोठा माणूस नाही आहे मी, परंतु तुमच्या सत्काराचा मी प्रेमाने स्वीकार करतो. आणि तुमचा हा फार चांगला उपक्रम आहे आणि तो असाच चालू ठेवावा असे मी तुम्हाला विनंती करतो. हा अतिशय ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे तुमचा. तुम्ही दररोज इथे भेटता सकाळी आणि एवढे सुंदर तुमचे उपक्रम आहेत ते ऐकून मला फार बरं वाटलं आणि त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा तुमच्या ह्या कामासाठी. सर्वात पहिलं तुमचं स्वागत. तुम्ही फार सुंदर अशी मोठी परिक्रमा करून आले पायी आणि ती अतिशय जरी आपण बोलताना सोपी वाटली तरी करताना तेवढी सोपी नाही आहे ती. कारण आपण एक दिवस दोन दिवस घराबाहेर राहिल्यानंतर आपल्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी वाटतं की घरी जाऊया, बस झालं आता. तर तेव्हा एवढे दिवस जंगलामधनं चालायचं, रस्त्यावरनं चालायचं, उन्हात चालायचं, जेवण मिळण्याचं वेळ नसते, खाण्यापिण्याची वेळ नसते आणि एवढं सर्व तुम्ही मेहनत करून ती परिक्रमा पूर्ण केली माईच्या कृपेने, त्याबद्दल तुमचं सर्वात पहिलं हार्दिक स्वागत. आणि त्याच्या मागे तुमच्या मिसेस आहेत असं तुम्ही म्हणालात, ते खरंच आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे त्याची मिसेस असतेच, त्याच्याशिवाय मी पण नाही आणि ह्याच्यातलं कोणच नाही आहे जगामधलं. सगळ्यांच्या मागे त्यांची मिसेस असतेच ठामपणे. तर त्यांचं पण आपण स्वागत करूया हार्दिक, की त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला आणि त्यामुळे तुमची परिक्रमा झाली. नमस्कार, मी भरत मुकुंद ताम्हनकर, भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत खारेगाव येथे साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळ इथे आलेलो आहोत आणि येथे आपण दत्ता पाटील यांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. त्यांनी केलेल्या पायी नर्मदा परिक्रमेचे अनुभव त्यांच्याकडनं आपण ऐकणार आहोत. तर दत्ता पाटील सरांचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर तुम्ही स्वतःची ओळख, तुम्हाला इथले सगळे लोक तर ओळखतातच, परंतु माझ्या चॅनलमध्ये जे व्हिडिओ बघणार आहेत त्यांना तुमची ओळख व्हावी म्हणून तुम्ही स्वतःबद्दल थोडी माहिती सांगा. नर्मदे हर. ज्या कट्ट्यांनी मला अत्यंतिक जीवापार प्रेम केलं, त्या कट्ट्यावर जमलेले माझे सर्व श्रेष्ठ आणि ज्येष्ठ बंधू भगिनींना माझा मनापासून नमस्कार. आणि ही नर्मदा परिक्रमासाठी जे तुमच्यासारखा एक मोठा यूट्यूब चॅनल, मी छोटा आहे पण माझ्यासाठी तर तुम्ही मोठे आहात आणि माझ्यासाठी तुम्ही मोठे आहात आणि तुमच्यासारखा एवढा मोठा यूट्यूब चॅनल की जो जगामध्ये हे जाणार आहे, त्या तुमच्या यूट्यूबचं, भारत भ्रमंती चॅनलचं आणि तुमचं मनापासून मी खरंच आभार मानतो. आभार. आता माझी ओळख म्हणजे माझं नाव दत्तू रामदास पाटील, पण लोक मला प्रेमाने दत्ता म्हणतात. बरोबर. माझी पत्नी गीता पाटील. मला 2 मुलं आहेत, सागर मोठा आणि लहान धनंजय. दोघांचे लग्न झाले. मोठी सून लंडनला आहे, मास्टर डिग्री करायला गेली आणि लहान सून आता ती येणार होते पण मुलाचा जॉब असल्यामुळे आणि त्यांची महत्त्वाची मीटिंग होती आज, त्याच्यामुळे ती येऊ शकले नाही. असा म्हणजे आणि पहिली रोज म्हणजे की मी स्वाध्याय परिवाराशी मी गेल्या 35 वर्षापासून मी स्वाध्याय कार्याशी मी अटॅच आहे. बरोबर. आणि त्यानंतर साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक एक कट्टा मिळाला, ते दुधात साखर पडल्यासारखे झाले. कारण मी रिक्षा चालवतो. गेल्या 20-22 वर्षापासून मी रिक्षा चालवतो. म्हणजे सांगण्यात तात्पर्य हा एवढा की माझा जो परिवार आहे, माझं काय आहे, भगवंताच्या कृपेने अगदी आनंदात आहे, सुखी आहे, समृद्धी आहे. माझं गाव म्हणजे जळगाव. मी खरा म्हणजे खानदेश जळगाव. बघा माझे भाऊ पण आलेत, तर त्यांनी माझा ड्रेस शिवून आणला की आबा मी तुला ड्रेस आणतोय आणि माझा ड्रेस घालून बोलतो तू मुलाखत घे. म्हटलं चालेल. माझी काकू पण आली, माझी काकू आली. 82 वय त्या माऊलीचं, पण अजून कोणी म्हणणार नाही की एक म्हणजे अशी जीवापार प्रेम करणारे लोक आहेत आमच्या सोसायटी. जेव्हा मी पहिल्यांदा घरी आलो तर माझं जंगी स्वागत केलं. माझ्या मुलांनी, माझ्या सुनांनी, माझी पुतणी, माझी जाऊ, आपले हे माझे जावई आहेत.
असं एवढं वाटलं नाही की माझं असं जंगीत. आणि नंतर तुझं संध्याकाळी कन्यापूजनाचा जो कार्यक्रम केला तो माझा कट्टा आहे ना, साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे ना, अक्षरशः टेरेसवर होतं की जे लोक चालू शकत नाही असे लोक बिचारे कटवर टेरेसवर आलेत. आणि सर्वांनी मला म्हणजे संकोच वाटत होतं की माझ्यापेक्षा कितीतरी 70-75 वर्षाचे लोक मला नमस्कार करताय, वाकून नमस्कार करताय. तेव्हा एक ते 3 महिन्याचा अनुभव असल्यामुळे की आम्ही एक समजायचो की हा नमस्कार आपल्याला नाही, साक्षात मैयाला नमस्कार आहे. म्हणून मी तो नमस्कार सर्वांचा स्वीकारत होतो. आताही काही काही नमस्कार करतात, मला बघितलं की तो मैयाला नमस्कार आहे. तर नर्मदा परिक्रमा करावी असं तुम्हाला का वाटलं आणि त्याच्यासाठी काय कारण झालं, कशामुळे? पहिली बात म्हणजे नर्मदा परिक्रमा काय असते मलाच माहिती नव्हतं. बरोबर. एक नर्मदा परिक्रमा एक 5-6 वर्षापूर्वी मी गंगा सागरला गेलेलो. कारण पांडुरंगाच्या कृपेने बरंच मी पण फिरलेलो आहे. जवळजवळ मी 5 वेळा आम्ही भारत फिरलोय. पण नर्मदा परिक्रमा करतात हे मला माहितीच नव्हतं आणि कधी ऐकण्यात पण नव्हतं. पण जेव्हा आम्ही गंगासागरला गेलो तर तिथे ज्या बसमध्ये आम्ही जाणार होतो, करत होतो परिक्रमा, आपलं हे तीर्थयात्रा, तर त्यांची दुसरी ट्रिप नर्मदा परिक्रमाला जाणार होते ते. मग मी त्याला समजून घेतलं नर्मदा परिक्रमा काय. मग एक मनामध्ये एक असं आलं की नर्मदा परिक्रमा फक्त ही बसनी होते, पायी परिक्रमा होते मला माहितीच नाही. पण म्हणतात का नाही भगवंत कधी कुठे आणि कशी लिंक लावून देईल मला माहिती नाही आणि कोणाला समजत नाही. पण योगायोग एक दिवस मी युट्यूब चॅनल बघत असताना परिक्रमा काय म्हटलं, बसची परिक्रमा काय जरा बघूया. आणि त्या पांडुरंगाची काहीतरी कृपा म्हणाला की तुमचा आमचा काहीतरी कॉन्टॅक्ट व्हावा म्हणून पहिलं जे निघालं ते भारत भ्रमंती चॅनल मला मिळालं. 6 महिन्यापूर्वी, 6-7 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आणि तुम्ही एक विचारी म्हणून मॅडम होत्या, बरोबर, की त्यांनी 3 परिक्रमा केलेल्या पायी परिक्रमा. आणि 4थी परिक्रमा त्यांनी गंगोत्री यमोत्री अशी परिक्रमा केलेली. आणि त्या मैया आता त्यांचा स्वतःचा आश्रम आहे. मैयाच्या कृपेने आम्ही त्यांच्या आश्रमात मुक्काम केलेला, व्हिडिओ वगैरे काढलेले. तर तुमचं चॅनल माझ्या नजरेत आलं आणि मी ते बघितलं. अरे म्हटलं पायी पण परिक्रमा करू शकता. आणि नंतर मग त्यांची चॅनल ऐकले. नंतर एक मैया होती पुण्याच्या, चितळे मॅडम, त्यांचाही मी अनुभव ऐकले. त्यांनी तर बरेच 15-20 वर्षापूर्वी त्यांनी केलेली. आता आश्रम एवढे सुंदर आश्रम आहेत, एवढी सुंदर व्यवस्था आहे, एवढी चांगले रस्ते मार्ग वगैरे आहेत. त्या टायमाला तर काहीच नव्हतं. त्या माऊलींनी कशी परिक्रमा केली सर, धन्य त्या लोकांना की ज्यांनी 15 वर्षापूर्वी परिक्रमा केलेली. कसली सोय नव्हती, काही सोय नव्हती. अक्षरशः शूल पाणी सारख्या जंगलामध्ये लुटायचे मामा लोक. अशा त्यांनी जो अनुभव सांगितला तुम्हाला खोटं वाटेल, माझं डोळे डबलप भरून आले. आणि मग मी तिला सांगितलं बघ म्हटलं परिक्रमा आहे. तिला पण मी आग्रह करायचो बघ. तिला सांगितलं की तुम्ही जाऊ शकता. पण एक मनामध्ये भीती, कारण माझे 4 ऑपरेशन झालेले. माझं पहिला एंजिओप्लास्टिक झालं, ते 6 महिन्याने फेल झालं. त्या टायमाला पंढरपूरची वारी आली आणि मला विचारलं की मला पंढरपूरच्या वारीला जायचं, मला पायी वारीला जायचंय. पत्नी म्हणली मला वेळ लागला का. मला पण मुलं पण म्हणाले की बाबा तुम्ही जाऊ नका, तुमचं आता एंजिओप्लास्टिक झालेले 4च महिने झालेले, 4-5 महिने झाले आणि तुम्ही परिक्रमा पंढरपूरच्या वारीला जाऊ नका, 19 दिवसाची वारी येते. नाही म्हटलं मला जायची इच्छा आहे. सर्वांचं परवानगी घेतली आणि मी गेलो पंढरपूरला. अशी सुंदर अशी वारी झाली. आणि नंतर ती फेल झाली. नंतर 6-7 महिन्यांनी बायपास झालं. पण एक आहे की जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा काही ना काहीतरी मी हे केलेलं, तीर्थयात्रा केलेली. एंजिओप्लास्टिक झाली, पंढरपूरची वारी केली.
नंतर बायपास झालं. गिरनार सारखा पर्वत मी 10,000 पायऱ्या चढलो. अरे बाप, 10,000 पायऱ्या. आता इथे आमचे नवले दादा पण आले, हा. त्यांच्या मिसेस पण आलेल्या, दोघं हँडिकॅप आहेत. हा. ते दोघं पती पत्नी 5,000 पायऱ्यापर्यंत चढले. त्यांच्या मागे जे ते डोलीवाले मागे मागे फिरायचे किंवा आता बसतील केव्हा बसतील हे करतील. पण त्यांना मी बोललो की तुम्ही त्यांची वाट बघू नका, तुम्ही तुमचा धंदा बोलू नका, दुसरी तरी गिऱ्हाईक शोधा. ते म्हणजे एवढे. मग मी गिरनार सारखा पर्वत चढलो. बायपास झाल्यानंतर सुद्धा. नंतर तिसरं ऑपरेशन झालं, माझा रिक्षाचा ऍक्सिडेंट झाला होता आणि मला डोक्याला 12 टाके बसले पडले होते कोरोनाच्या पिरियडमध्ये. तेव्हा मी वैष्णोदेवी सारखा कोरोनामध्ये मी वैष्णोदेवीची तीर्थयात्रा केली. बरोबर. आणि आता 3 महिन्यापूर्वी म्हणजे 6 महिन्यापूर्वी, बरोबर, कारण 3 महिन्यात मी परिक्रमाला गेले. 6 महिन्या म्हणजे पावणे 6 महिन्यापूर्वी माझा हरण्याचं ऑपरेशन झालं. आणि जेव्हा मी हे असे 4 ऑपरेशन झाले तेव्हा मुलांनी पण, लहान मुलाने मोठ्या मुलाने सांगितले पप्पा तुम्ही बिनधास्त जा. उलट तो येणार होता. बरोबर. तो आपण तिघांनी परिक्रमा करूया, आई पण, मी पण आणि तुम्ही पण. बोलतो तुमचे वजमी वाहेल. बरोबर. पण काही कारणास्तव तो जाऊ शकणार, तर माझ्या अगोदर त्याची तयारी होती. बरोबर. मग ही मुलगा म्हणतो की तुम्ही, मी तर येणार पण आईला तुम्ही घेऊन जा, कारण तुमचा प्रॉब्लेम असा आहे. काय आहे तुमचा 3,500चा, कारण युट्यूबवरती 3,500 सांगायचे. 3,500चा प्रवास आहे. 4 महिने लागतील, 4-4.5 महिने लागतील. तेव्हा तुम्ही आईला बरोबर घेऊन जा. कारण जेव्हा मी गिरनारला चढलेलो बरोबर तेव्हा ही 1800 पायऱ्यामध्ये पुसू करायला लागलेली. हा. आणि मी तेव्हा विचार केला, म्हटलं तू जर ही अशी परिस्थिती आहे, 10,000 पायऱ्या कशाच चढणार ग, आणि तुझ्यामुळे माझी राहून जाईल. म्हटलं तू असं कर, इथून तू मागे रिव्हर्स गिअर मार, रिटर्न जा. ती आली रिव्हर्स, म्हणजे रिटर्न आली. आणि मी पूर्ण 10,000 पायऱ्या चढलो. आणि माझं एक पहिल्यापासून सर, माझा बाबाजी, आणि परिक्रमामध्ये बाबाजी म्हणतात, आणि स्त्री असेल तिला मैया म्हणतात, म्हणजे लहान असं म्हणत. बाबाजी माझ्या एक पहिल्यापासून 2 गोष्टीवर पहिल्यापासून एक विश्वास आहे, की एक आत्मविश्वास आणि दुसरा ईश्वरविश्वास. जो काही मी हातात घेतलेलं काम आहे मी पूर्ण करणारच. आय कॅन डू. ही वृत्ती माझी पहिल्यापासूनच. मुश्किलें आएगी आने दो, सागर में तूफान उठे तो उठने दो, हमें रुकना नहीं, हमें झुकना नहीं, मुझे तो मैया की परिक्रमा पूरी करना ही है. असा एक संकल्प मी केला, मनाशी निश्चय केला. आणि त्यासाठी मला मैया मदत करेल. कारण तुमच्या युट्यूब चॅनलमध्ये मी बरेचसे अनुभव आहेत. मी 2-3 महिने मी रोज ऐकायचो, ही पण ऐकायची, कारण तिची पण तयारी करायची, कारण तिला पण न्यायचं बरोबर. पण काय मैयाची काही असेल गणित की तू नको जाऊ. कारण नंतर मध्ये एक ऍक्सिडेंट झालेला, म्हणजे आमच्याला गाडी पलटी झाली आणि तिला खांद्याला दुखापत झाली. 1 महिना ती बेडरेस्ट होती. तो मुलगा लहान होतो की बघ आई, मैने सांगितलं तू नको जाऊ, कारण 8 किलो वजन चाललंय, घेऊन चाललंय. पप्पा त्यांचं वजन घेतील का तुझं वजन घेतील, कारण ती 1 महिना काहीच करत नव्हती. मग मैयाची कृपा, मग ती राहिली, मी तयारी केली. बरोबर. तर परिक्रमेचं तुम्ही ठरवल्यानंतर मग तुम्ही पहिल्या दिवशी कसं इथून ट्रेननी ओंकारेश्वरला गेले? तुम्ही परिक्रमा ओंकारेश्वरवरनं सुरू केली, तर मग इथून ट्रेनचं रिझर्वेशन करून ओंकारेश्वरला कधी गेले, तिकडे कुठे राहिले, कसं तुम्ही संकल्प घेतला आणि कशी सुरुवात केली त्याबद्दल थोडंसं. आणि मी फक्त 8 दिवसांमध्ये तयारी केली, कारण परिक्रमाला जाणं हे 100% फिक्स झालेलं होतं माझं. मी मुलाला सांगितलं, लहान मुलाला, म्हटलं धनंजय तिकीट वगैरे कुठे आहे का? तो कुठे तिकीट अवेलेबल नव्हते. सर्व बोलतोय वेटिंग लिस्ट. मग नंतर 3 दिवस गेले त्याच्यामध्येच, कारण आम्ही कुठेतरी कार्यक्रमाला गेलो, त्याच्यात 3 दिवस गेले. मग काय, आता त्याला म्हटलं, अरे म्हटलं मला परिक्रमाला जायचंय आणि तू अजून काहीच तयारी नाही, म्हटलं तिकीट वगैरे काय. मग त्याने
एक पुन्हा तू हरिद्वार एक आठवडे ती ट्रेन असते आणि पूर्ण एसी होती ती गाडी. त्याने काय मला सांगितलं नाही की पप्पा ओरडतील, एसीचं तिकीट केलं तर ओरडतील, कारण 1300 रुपये तिकीट होतं. तर त्याने तिकीट केलं, म्हणतो पप्पा तुमचं कन्फर्म झालेलं आहे, तुमचं तिकीट आहे, तुमचं अमुक अमुक, मी तुम्हाला तिकीट देतो, तुम्हाला मी मोबाईलला टाकतो तुम्हाला. त्याने टाकलं आणि ज्या दिवशी सकाळची 8:30ची ट्रेन होती पुण्यावरून, सांगितलं की तू कल्याणवर पुण्यावरून सुटणार होती हरिद्वारपर्यंत. तर सांगितलं की पप्पा तुम्ही रागवू नका, तुमच्याबद्दल एसीचं तिकीट केलं मी. अरे म्हटलं एवढं 1300 रुपये? अहो पप्पा तुम्ही एवढे 4 महिने उन्हामध्ये चालणार ना, तर मग आता एसी मध्ये जातो बसून. म्हणजे माझं जे कुटुंब आहे ना फार जीवापार प्रेम करतं माझ्यावरती. माझे 2 मुलं, माझ्या 2 सुना, मला एक नात आहे, फार जीवापार प्रेम करतं, काळजी घेतात माझ्या. तर बोलतो तुम्ही एसीने जा बोलतात, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही, म्हणून तुम्हाला आजच सांगतोय. मला मुलांनी स्टेशनला सोडलं ना, गेलो आणि बसलो. कधी आयुष्यात एसी रिझर्वेशन मध्ये आपल्याला माहिती नाही, रिझर्वेशन मला माहिती नाही, पण एसी सारख्या एसी मध्ये बसलो आणि खंडव्याला उतरलो. खंडव्यावरनं ओंकारेश्वरची बस बसलो आणि मी ओंकारेश्वर आपला तिकीट मागितलं आणि तिकीट मागितलं ओंकारेश्वर. तर एक मैया होती खोपवलीची, अंजली मोरे म्हणून. तर तिचे मिस्टर माझ्या बाजूला आले, बोलतो बाबाजी नर्मदे हर. अरे म्हटलं पहिलीच लिंक लागली, म्हटलं पहिलंच नर्मदे हर म्हणणारे बाबा भेटले. म्हटलं बाबाजी नर्मदे हर. आणि आपल्याला एवढं काही माहिती पण आहे की नर्मदे हर म्हणतात बा, आपण राम राम नमस्कार जयराम जी असं म्हणतो, तिकडे नर्मदे हर आज एक शब्द. मी पण नर्मदे हर म्हटलं. आणि एक तुमच्या युट्यूब चॅनलमध्ये बरेचसे अनुभव होतात, मी ऐकले. माझा एक प्रॉब्लेम होता, कारण मी 35 वर्षे चहा काय मला माहिती नाही, चहाची चव कशी मला माहितीच नाही. पण मनामध्ये एक टेन्शन, चहा प्यावा लागेल तिथे, कारण जे काही दिलेलं ते नाही म्हणायचं नाही. तुम्ही नाही जर म्हटलं तर पुढे काहीच तुम्हाला काहीच मिळणार. हा आंबारा अनुभव आहे आणि बऱ्याच लोकांचे अनुभव मी ऐकल्यामुळे भारत ब्रह्मती चॅनलमध्ये, त्याच्यामुळे मला माहिती टेन्शन होतं. अरे म्हणजे मी चहा घेत नाही आणि तिथं नाही म्हणायचं नाही. तर मी हिला सांगितलं, मला सांगितलं का काय करू. माझी समयामध्ये बाबा आम्ही पण चॅनल ऐकलेले, आपण पण अनुभव ऐकले, नाही जर म्हटलं तुम्हाला उपाशी राहावं लागेल, तुम्हाला काहीच मिळणार नाही. बोलतो तुम्ही 6 महिने तुम्ही परिक्रमापर्यंत चहा चालू करा. आणि मग मी पहिली चहा घेतली ओंकारेश्वरला. आम्ही उतरलो, ओंकारेश्वरला उतरलो. ती मैया पण आली, आम्ही तिघांनी, तिचे मिस्टर येणार नव्हते, ते फक्त तिला सोडायला, कारण ते दुबईला जॉबला होते. ते 20 तारखेला जाणार होते, पण ते त्याच्या पत्नीला ते सोडायला आलेले. आणि त्यांना एवढा आनंद झाला की मी मिळाला. मग आम्ही तिघांनीच गजानन महाराज शेगाव सारखा सुंदर असा आश्रम आहे. गजानन महाराज शेगावच्या आश्रमाचं काय वर्णन कर, जिथे जावं तिथे सुंदर, म्हणजे स्वच्छता आणि शांतता. आपण एवढं मी भारत फिरलोय, पण असं स्वच्छता आणि शांतता तुम्हाला कुठेच दिसणार नाही. तिलाही गजानन महाराज शेगाव फार आवडतं. गजानन महाराज, आम्ही पंढरपूरला जरी गेलो ना, त्याच आश्रमामध्ये आम्ही जातो. आणि तिथे आश्रमामध्ये गेलो, त्यांनी सर्व आपलं कागदपत्र वगैरे, कारण जे आपण जिथे राहतो तिथल्या प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार, सरपंच वगैरे त्यांचं लेटर न्यायचं असतं. आणि आमचे खारेगावचे, आमच्या कट्ट्यावर जीवापार प्रेम करणारे नगरसेवक उमेश नाना पाटील, त्यांच्याकडे मी गेलो. त्यांना सांगितलं की नाना मी नर्मदा परिक्रमाला जातोय. अरे तू चालू शिक्षण का एवढे 4 महिने 3,500 किलोमीटर आहे. म्हटलं नाना मी चालेल. मग त्यांनी लगेच सांगितलं का लेटर ते बोलते यांना आमचे जीवाभावाचे माणसं आहे ते कट्ट्यावरचे, त्यांनी मला लेटर दिलं आणि त्यांनी शुभेच्छा मला दिली. बोलतं जा बोलतात. आणि ते लेटर घेतलं, सर्व आपण कागद वगैरे जोडलं आणि आम्ही आसन लावलेत. कारण पहिल्यांदा तिथं माहिती पडली की आपण म्हणतो की आपला
जागा हे करा, पण तो लगे आसन लगाई, आसन लावलं. आणि मग नंतर तिथे 2 बाबा भेटले आम्हाला. एक रसायनीचे होते आणि एक आमचे जळगावचे होते, पण त्यांचं पूर्ण शिक्षण वगैरे नोकरी ते शिक्षक पेशातले होते. ते रत्नागिरीमध्ये त्यांचं हे गेलं. मग आम्ही आम्ही संकल्पना उचलली. आपले मराठी पुजारी होते, पंडित होते, अनिलदास महाराज. सुंदर अशी त्यांनी परिक्रमा केली, म्हणजे पूजा अर्चा केली. आणि आपले मराठी जेवढे मराठी लोक आहेत ते त्यांच्याचकडे हे करतात. आणि सुंदर अशी आम्ही 11 तारखेला संध्याकाळी पोहोचलो. 10 तारखेला परिक्रमा उचलली. पहिला 11 तारखेला परिक्रमा उचलली. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आश्रमातून येताना तुमचं सर्व सामान घेऊनच या, प्रसाद वगैरे घ्या, बाल वगैरे घ्या आणि घ्या. आणि पूजा झाल्यानंतर त्याच्या अगोदर तुम्ही मानदादा परिक्रमा आहे, 7 किलोमीटरची मानदादा परिक्रमा आहे. ती मानदादा परिक्रमा केल्यानंतर तुम्ही पूजेला बसा आणि नंतर तुम्ही पूजा झाली की तुमची परिक्रमा स्टार्ट होईल, चालू होईल. आणि त्या हिशोबाने त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही मानदाता परिक्रमा केली. सुंदर अशी मानदाता परिक्रमा आहे की जे ओंकारेश्वर, जिथे 2 लिंग आहेत, ओंकारेश्वर, ममलेश्वर. आणि माझा एक स्वभाव आहे बाबाजी, मी ज्या तीर्थक्षेत्राला जातो, मी एवढे तीर्थक्षेत्र केले भारतात. आणि मी स्वाध्याय कार्याशी असल्यामुळे माझं बरंचसं वाचन विचन असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी स्वाध्याय कार्यामध्ये या असल्यामुळे आज आमचा कट्टा आहे ना, मलाही एक दिवस मनोगत माझं ठेवलेलं असतं. आणि मी ज्या तीर्थक्षेत्राला जातो मी तिथले पहिला अभ्यास करून जातो. मी नर्मदा परिक्रमा काय, का करावी, कोणी कोणी केलेली आहे, तर त्याचा मी अभ्यास करून गेलेला. आणि जे ओंकारेश्वर, जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी ओंकारेश्वर असल्यामुळे की ते ओंकारेश्वरचा मी अभ्यास करून केलेले. की जो मानदाता परिक्रमा आहे तो डोंगर आहे, त्याला ओंकारेश्वरचा आकार आहे. आणि तिथे 2 सुंदर अशा नदींचं, पवित्र नद्या, त्यांचा संगम झालेला आहे. की जे आपण सकाळी जो आंघोळ करताना श्लोक म्हणतो, गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधिं. नर्मदा आणि कावेरी नदीचा संगम आहे तिथे. सुंदर असा संगम आहे, अप्रतिम असं ते दृश्य होतं. आणि त्या संगमावरती आम्ही गेलो, तिथे आम्ही हे केलं. नंतर ती 7 किलोमीटरची परिक्रमा आम्ही केली. बरेचसे मध्ये मंदिर वगैरे लागतं, सर्व मंदिरांचं दर्शन केलं. आणि नंतर आम्ही त्या परिक्रमा उचलल्या, आम्ही ती पूजेला बसलो. 1-1.25 तासाची परिक्रमा पूजा होती ती, संकल्प पूजा. आणि ती त्यांनी सुंदर अशी पूजा केली. जे एक मैया, एक बाटली असते. कारण आमच्या कट्ट्यावरचे पण बरेचसे लोकांनी बसमध्ये परिक्रमा केली. आणि जेव्हा मी परिक्रमाला होतो, आमची एक मैया आहे आंबेकर मॅडम, म्हणजे बरेच शिंदे वगैरे बरेच लोक होते आमचे, परबताई होत्या, शुभांगी आपल्या या गोसाविता वगैरे. मला हे 4-5 लोकांचे नाव माहिती, म्हणजे बरेच कोण मला माहिती, पण हे एवढे 4-5 लोक एवढे मला आहे, बाकी दुसरे पण असतील. तेव्हा आंबेकर आमच्या मैयांचा मला फोन आलेला, जेव्हा राम मंदिरमध्ये अंकलेश्वरला, कारण मोठं मंदिर आहे आणि परिक्रमावासी तिथे बरेचसे सर्व बसवाले, गाडी सायकलवाले. कारण परिक्रमा फक्त पायी परिक्रमा करत नाही, कोणी पायी परिक्रमा करतात, कोणी 4 व्हीलरनी करतात, कोणी 2 व्हीलरनी करतात, कोणी सायकलनी करतात, कोणी बसनी करतात. आणि सर्व लोक तिथे स्टॉप असतो, मुक्काम असतो तिथे. आणि तिथे मला मैयाचा फोन आला, तेव्हा मी जवळजवळ 1600 किलोमीटर पुढे होतो. कुठे होतो तर मी नांबी, जी मैयाची नांबी असते, नाभी नेमावरला, की जिथून मिठी खाडी, मिठी तलाव आणि अमरकंटक सेंटरमध्ये, जसं माणसाची सेंटर आहे आपली बेबी असते, तसं मैयाचं ते सेंटर आहे नांबी. सुंदर असा तो बघण्यासारखा आहे. आणि मैयाचा मला फोन आला की नर्मदे हर बाबाजी. म्हटलं नर्मदे हर. तर म्हणजे तुम्ही कुठे आहात? आम्ही अंकलेश्वरला आलोय, राम मंदिरामध्ये आलोय, तिथे बरेचसे परिक्रमावासी आलेले आहेत, तर तुम्ही कुठे आहात? म्हटलं मैया मी 1200 किलोमीटर पुढे. तेव्हा भेट नाही झाली. दुसऱ्यांदा भेट झाली असती महेश्वराला.
पण मैयाची इच्छा अशी होती की भेट न व्हावी. आणि मी ह्या मैयाला फोन केलेला, 2दा फोन केलेला. आणि आम्ही महेश्वर पासून फक्त 22 किलोमीटर मागे होतो. आणि आम्ही रात्री मुक्काम केलेला तिथे. आम्ही सहज विचार केला कारण म्हटलं फोन करूया कुठं. तर मी त्यांना फोन केला पण त्यांनी फोन उचलला नाही. सायलेन्स असेल काय असेल बसमध्ये ऐकायला नसेल. हा. परत मी सकाळी 5 वाजता फोन केला तरी त्यांनी उचलला नाही. मी जर दुसऱ्या आमची शिंदे मैया होती, मुक्ता शिंदे, सुंदर त्यांचं नाव, त्यांना मी आदिशक्ती मुक्ताबाई म्हणतो. त्यांना जर फोन केला असता तर त्यांनी माझे बरेचसे फोन मी त्यांना करायचो, कुठे आहे, कसं आहे, काय, ते प्रत्येक फोन माझे उचलायचे. त्यांना जर फोन केला असता तर आमची सर्व जे काही कट्ट्यावरची जे काही बसमध्ये परिक्रमाला होते त्यांची आमची महेश्वरला भेट झाली असते. पण मैयाची इच्छा नसेल, नाही व्हावी, कारण त्यांचा मोह की चला आमच्या बसमध्ये बसा. पण मैयाची काही इच्छा असेल म्हणून आमची भेट नाही झाली काही कारणास्तव. असे हे होते. असं मग त्या पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प घेतला आणि मग पहिल्या दिवशीचा प्रवास किती तुम्ही पायी केला? पहिला दिवस कसा? कारण आम्ही आपल्या चॅनेल मधून बरेच जे नवीन परिक्रमा करतात त्यांचे अनुभव ऐकलेले होते की माझ्यासारखा आळशी माणूस दुसरा कोणी नाही. म्हणजे मी प्रामाणिक सांगतो, जेव्हा माझं एंजिओप्लास्टिक झालं डॉक्टर सांगितलं तुम्ही कमीत कमी दिवसाला 3 किलोमीटर तरी चला. आराम जाता पडेल 1 किलोमीटर चालेल तर नाही. ही पण मला सांगायची की तुम्ही चला, कारण माझा व्यवसाय म्हणजे रिक्षा. सकाळी बसलो रिक्षा, सकाळी 6 वाजता बसलो, 12 उतरायचं नाही. कारण मला काही 12 शौक नाही. लोकांना शौक असतात, चहा पितात, तंबाखू खातात, गुटखा खातात, पुडी खातात, त्याच्यामुळे त्यांचा वेळ जातो. कोणी गोम्या सोम्या भेटला की वेळ जातो. तसं माझा पहिल्यापासून स्वभाव आहे. एकदा गाडीवर सीटवर बसलो की कोणी जरी हाय बाय केलं तरी मी तुला हाय बाय करतो. चहा पिणं नाही, हे नाही, त्याच्यामुळे मला पहिल्यापासून सवय. चालणं मला माहिती नाही. आणि नंतर माझा एंजिओ बायपास झालं तरी मला डॉक्टर बोलले होते की तुम्ही कमीत कमी 5 किलोमीटर चला. पण नाही चाललो. आणि अचानक 3500 किलोमीटर चालायचंय, कसं चालणार. आणि तेव्हा मी आपल्या चॅनल मधून ऐकल्यामुळे नवीन लोकांचे बरेचसे अनुभव ऐकले होते की सुरुवातीला कमीच चला. सुरुवातीला 10-20 किलोमीटर झाला पहिल्या दिवशी, 1-2, 5-5 किलोमीटर तुम्ही वाढवू शकता. पण आमची जी मैया होती खोपोलीची, तिला सवय होती, ती सकाळी 3 वाजता उठते. ती बोलते मी 3 वाजता उठते आणि 4 वाजता चालायला करते, 6 वाजता घरी येते. रोज 2 तास चालते. म्हटलं मैया तू चालू शकतो, मी नाही चालू शकणार एवढं. पण त्याला सवय असल्यामुळे मला सवय नाही. बाकी 3 जण त्यांना सवय. आम्ही 4 लोकांनी परिक्रमा उचललेली. आणि पहिल्या दिवशी आम्ही 12 किलोमीटर चाललो. 12 किलोमीटर चालल्यामुळे सवय नाही ना कधी. 10 किलो वजन होतं पाठीवर. आणि घरून आमचे एक परिक्रमा त्यांनी पण पायी परिक्रमा आलेत का ते ज्ञानेश्वर सदगीर आलेत. त्यांनी पती पत्नीने परिक्रमा केली. कारण मी परिक्रमा उचलायची मला संकल्प केला होता, पण ज्यांनी परिक्रमा केली त्यांचे अनुभव घेतले पाहिजे. मग आम्ही त्यांच्या घरी आम्ही दोघं गेलो होतो. त्यांच्या पती पत्नीला विचारलं. त्यांनी सांगितलं की पाटील की परिक्रमा जरा जाताना हे बरोबर घ्या, जरा काजू बदाम वगैरे, कारण तोंड हल्लं पाहिजे रनिंग चालताना. याच्यात एक खुराक आहे, एक चांगला पौष्टिक अन्न आहे. तुम्ही घरूनच खारीक बदाम वगैरे हे घ्या. तर मी घेऊन गेलेले अर्धा किलो खारीक बदाम काजू वगैरे असे मी गेलेले. तो वजन 11 किलो झालं. आणि ब्लँकेट पण तरी त्यांनी एक सांगितले हे ब्लँकेट कमी करा, कारण तिथे जवळजवळ 90% आश्रमामध्ये तुम्हाला सुविधा आहे. गादी भेटते, पंगरायला भेटते. पण लवकर गेलो तर, कारण आम्ही कधी लवकर पोहोचलोच नाही आश्रमामध्ये. जे लवकर जायचे ते अगोदर सांभाळून घ्यायचं. तर 12 किलोमीटर गेलो, पाय भरले. रात्री आम्ही जेवण वगैरे केलं आणि कशी झोप लागली माहितीच नाही. सकाळी 4 वाजता उठलो. ती मैयाला सवय होती. ती मैया
3 वाजताच उठले, सर्व उठले. मी का मला जाग नाही आले. मी 4 वाजता मला मैयानी उठवलं, बाबाजी उठा. आणि उठल्यानंतर ते थंड्या पाण्याने घरात सवय असल्यामुळे थंड्या पाण्याने आंघोळ करायची. ते थंड्या पाण्याने मला काही फरक नाही पडला. पण ते परत बालभोग घेतला, चहा घेतली आणि आम्ही चालायला लागलो. पहिल्या दिवशी 12 किलोमीटर आलो, दुसऱ्या दिवशी 22 किलोमीटर चाललो. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही 2 वाजता परिक्रमा उचललेली. 1-1.5 वाजता 1:30-2 वाजता आम्ही उचलली. त्याच्यामुळे तो पहिला दिवस होता एकदम मस्तपैकी. त्या नर्मदे हर आणि परिक्रमाला चालत असताना जरी कुत्र जरी भेटलं तरी नर्मदे हर म्हणायचं. गाय जरी दिसली नर्मदे हर म्हणायचं. कोणी भेटलं तर कारण प्रत्येक अणुरेणूमध्ये आम्हाला मैया बघायचंय. कारण किती म्हटलेलं आहे की भगवंताने म्हटलेले मी अणुरेणूमध्ये सर्वसच्च हा मृत्यू सन्वष्टा. मी सर्वांच्या हृदयामध्ये बसलेलो आहे. ते एक समज असल्यामुळे आम्ही आणि परिक्रमामध्ये आपले अनुभव कथन ऐकल्यामुळे की ते एक समज आलेली की नाही प्रत्येकामध्ये आपल्याला मैया बघायचं. त्याच्यामुळे सर्वांना नर्मदे हर नर्मदे. एक पहिला दिवस, दुसरा दिवस एक वेगळाच होता तो. छान. असं तुम्ही जेव्हा परिक्रमा करत होतात तेव्हा तुम्हाला चालताना काही लोकांचे तिथले अनुभव आले असतील, काही भगवंताचे अनुभव आले असतील, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे कुठले प्रसंग असे आठवणीत राहणारे? कारण की परिक्रमाला जे उचलतात प्रत्येक नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांना, जे पायी परिक्रमा करतात ना, त्यांना भरपूर अनुभव येतात. प्रत्येक क्षणोक्षणी त्यांना अनुभव येतात. असे मलाही बरेचसे अनुभव आले. एक पहिला अनुभव म्हणजे आम्ही जेव्हा परिक्रमा उचलली आणि 10-12 दिवस आम्ही गेलो. 4थ्या दिवशी आम्ही बाजीराव पेशवा एक असा योद्धा येऊन गेला आपल्या ह्याच्यामध्ये की ज्यांनी दिल्लीच्या तटावरती भगवाचा झेंडा फडकावला. असा एक आणि माझं एक क्रांतिकारक हे जे माझे चरित्र माझे फार जीवापार आहे. आणि त्या एक योद्धाच्या समाजाला जेव्हा मी नतमस्तक झालो, माथा टेकला, मैयाच्या काठावरती तो हे त्यांची समाधी, सुंदर असं बांधकाम आहे. तिथे माझं मन भरून आलं, डोळे डबडबले माझे. आणि नंतर मैयाच्या काठी नंतर बरेचसे असे तिथे आम्ही गेल्यानंतर एक मला एक अनुभव आला. म्हणजे नर्मदा परिक्रमा उचलल्यापासून तर नर्मदा संपेपर्यंत आम्ही कुत्र्यांनाही नर्मदे हर म्हणायचो. बघा, आपण जर खेडेगावामध्ये दुसऱ्या गावामध्ये कुठे जरी गेलो, आपली गली सोडून दुसऱ्या गलीमध्ये जरी गेलो ना, तर परका माणूस बघितला ना नवीन, कुत्रा हा भुंकणारच ठरलेला आहे. आणि तो एकटा भुंकत नाही, पूर्ण गलीला जागृत करतो की कोणतरी आलाय. पण ह्या परिक्रमामध्ये आम्ही 5-5, 10-10 लोक ग्रुपने चालायचो. हातामध्ये दंड असायचो. सकाळी 5:30 वाजता चालायचो. 4-4, 5-5 कुत्रे असायचे. पण एकही कुत्रा असा नाही की तो भुंकलेला आहे. मी बरेचसे व्हिडिओ बनवलेले. 5-5, 6-6 कुत्रे गलीमध्ये उभे राहायचे, रस्त्याने चालायचे, पण एकही कुत्रा भुंकायचा नाही. मी 4-5 व्हिडिओ बनवलेले की त्यांनाही सवय आहे की हा परिक्रमावासी आणि परिक्रमावासी आम्हाला त्रास देणार नाही. हे निसर्गाचा नियम आहे. तुम्ही ज्याच्या शिपीवर पाय ठेवला की तो तुम्हाला तो त्रास देणार. हा एक मोठा अनुभव. आणि दुसरा अनुभव आहे, मुंबईवाल्यांना काय, भूक जरी नसली तरी वडापाव खायची सवय. भूक जरी नसेल ना, पोट भरलेलं असेल ना, तरी कांदा भजीचा सुगंध आला तो खाणार म्हणजे खाणार. आणि त्याच्यामधला मी एक एक्सपर्ट. भूक जरी नसली ना मला तर मी वडापाव खातो. पण ह्या सुरुवात केल्यापासून काही ठिकाण जर मी सोडले तर जर 20-25 दिवस आम्हाला वडापाव काय नाश्ताच दिसला नाही, काहीच नाही. नाश्ता म्हणजे वडापाव नाही ना, समोसा नाही ना, काही नाही, काहीच भेटलं नाही. आम्ही विचार करायचो, पण म्हणजे बाबाजी मनात आणू पण नका. तुम्ही जर मनात आलं ना, मैया लगेच तुम्हाला देणार. आणि एक दिवस तो योग आला, योगायोग आला. आणि माझा वाढदिवस
8 डिसेंबरला माझा वाढदिवस. हा. त्याच्या अगोदर दुसरा एक अनुभव सांगतो. आणि एकादशीचा दिवस होता आणि आम्ही गुजरातमध्ये चालत होतो. गुजरातमध्ये चालत असताना गुजरातमध्ये ऊस आणि केळी भरपूर. गुजरातमध्ये होतो का MP मध्ये आठवत नाही, पण चालत असताना एकादशीचा दिवस होता आणि चालता चालता भूक लागलेली. सकाळ रात्रीचा जो प्रसाद घेतला सुंदर असा प्रसाद होता, पण रात्रीचं सकाळमध्ये टिकत नाही. सकाळी नाश्ता करायची सवय मला पहिल्यापासूनच. सकाळी 6 वाजता जायचं तर पहिला एक भाकर खाऊनच घरातून बाहेर निघालो आणि भूक लागली आणि एकादशीचा वार. तर मैया म्हणाले, म्हटलं मैया आज एकादशी भूक लागली. बोलतो बाबाचे टेन्शन घेऊ नका, मैया आपली बंदोबस्त करेल. बोलतो एक 2-5 किलोमीटर गेलं ना मैया आपल्याला कुठेतरी प्रसाद देणार, हे माझा विश्वास आहे. बोलतो हा आमचा तो पहिला अनुभव. आणि गेलो एक 5-7 किलोमीटर गेलो. एक 8:30-9:10 वाजले असतील आणि केळाच्या बागेत आम्ही पगदंडीने चाललो. म्हणजे पगदंडीने चालत होतो. बाजूला केळीचा तो बागायती होती. म्हटलं बघा ना एवढी केळी, म्हटलं कुठे ना केळी चिप्सवाला पण कुठे दिसत नव्हता. नाही तर बरेचसे खेडेगावाला हायवेच्या बाजूला केळ्याचे चिप्स बनवतात. ऊसाचा रस देतात. ऊस नसतो तिथे, पण ते बाहेरून ऊस आणून रस ते असतात. म्हटलं एवढं, म्हटलं इथं केळीच्या बागायती आहे, ऊसाच्या बागायती आहे, पण कुठे रसुंदी दिसत नाही. केळीचे म्हटलं चिप्स वगैरे काही दिसत नाही. आणि एक 2-4 किलोमीटर आम्ही गेलो आणि एक बाबाजी मोटरसायकलवरनं आले आणि त्यांनी मोटरसायकल थांबवली तिथे. सांगितलं आणि मैयाला सांगितलं की मैयाजी रुको. कारण मैया पुढे चालत होते, आम्ही मागे होतो 3 जण. आणि चालत असताना मैयाजी रुको, नर्मदे हर मैया. ती गेले आतमध्ये. मैया थांबली तिथे. बोलतो आप कितना मूर्ती आहे. आपण म्हणतो किती माणसं आहेत, किती मूर्ती आहेत. तर बोलतो बाबी हम लोग 4 मूर्ती है. तर बोलतो तो माणूस आतमध्ये गेला, शेतामध्ये गेला आणि केळीचा पिकलेला जो घड असतो, पूर्ण केळीचा घड, त्यांनी पिकलेला घड मैयाला बोलतो मैया ले लो. ती मैया बोलते बाबाजी हम लोग तो 4 ही है, वो इतना कौन लेके जाएगा. नाही बोलतो आप लेके जाओ बोलते. मग त्या मैयानी त्यांच्यासाठी मग थांबण्यात येते. त्यांच्यासाठी हे घेतले. त्या बाबांनी त्यांच्याकडे ती विडी होती, आरी काय विडी म्हणतात त्याला, काय त्याच्याने ती काही पूर्ण जे घर असतो तो काहीतरी 1-1.5 डझनचं जे असतं, त्यांच्याकडे आमच्याकडे फणी बोलतात त्याला, पण इथे काहीतरी म्हणत असते. तर त्यांनी 2-4 प्रत्येकाला 1-1 दिले आणि एका फणीमध्ये 1.5-1.5, 2-2 डझन केळं. म्हटलं बाबाजी एवढं वजन हे अजून वर नाही. बोलते आम्ही लेके जा, पण आम्ही नाही म्हटलं. बहुत हो गया बाबाजी. म्हटलं तिची भी मूर्ती आ रही ना, वो लोक लेके जाएंगे. त्या माणसाने, त्या शेतकऱ्याने, शेतकरी हा उदार मनाचा असतो म्हणून त्याला राजा म्हटलेला आहे. तो उदार मनाचा असतो. त्या बाबाजींनी ते अजून एक घड आणला आणि तिथं ठेवले आणि तिथे प्रत्येक परिक्रमावाशांना ते खेळत होते. बरोबर. म्हणजे बघा मैया जे मागितलं ते तुम्हाला ते मिळतं. हा 100% विश्वास आहे. बरोबर. एकदा माझ्या मनात आलेलं. आम्ही गुजरातमध्ये चालत होतो. म्हटलं गुजरात म्हटलं ते मम्मी म्हटलं तर वडापाव, पण गुजरात म्हटलं तर खमंग ढोकळा. आणि मला खमंग ढोकळा फार आवडायचा. माझी लहान सून आहे ना, ती दर रविवारी खमंग ढोकळा बनवते. तिला माहिती बाबांना खमंग ढोकळा आवडतो. मग ती म्हटलं बाबाजी आपण एवढे दिवसातून चालतोय म्हटलं, पण गुजरात म्हटलं तर खमंग ढोकळा, पण म्हटलं कुठं खमंग ढोकळा दिसतच नाही. पण काय मैयाची कृपा बघा. मनात आलं ना, किंचित मनात जरी आलं, मैया तुमची इच्छा पूर्ण करते. हा 100% नाही, 1001% विश्वास आहे. माझा तरी विश्वास, माझाच नाही, प्रत्येक परिक्रमावाल्यांचा विश्वास. तुम्ही काही मागा मैयाकडे, काही मागा, मिळणार म्हणजे मिळणारच, हा विश्वास आहे. तर मैया म्हणाली की बाबाजी टेन्शन घेऊ नका, आज तुम्हाला बालबग बोलता आपल्याला खमंग ढोकळाच मिळणार. आणि मी एक 10-15 मिनिटं गेलो. एका बाबाने आवाज दिला, बाबाजी नर्मदे हर, आइए बाल भोग लीजिए. काय सांगू तुम्हाला, अहो खमंग ढोकळा भेटला तिथे. खमंग ढोकळा, एवढा खमंग ढोकळा भेटला. म्हणतो बाबाजी आवाज चाहिए.
अरे म्हटलं इथं वादा बघत होतो बाबाचे, अजून त्यांनी दिले. पहिले 5-6 दिले, नंतर 6-7 दिले. मी 2दा त्या बाबाजींनी बालभोगवाल्यांनी एवढा मोठा टोप करून आणलेला बालभोग, खमंग ढोकळा मस्तपैकी वर शेव वगैरे, एवढं म्हणजे तुम्हाला सांगू का, तेव्हा माझे डोळे डबडब. मैया खरंच ग, मी तर फक्त ऐकून होतो, पण हा चमत्कार नाही, हा प्रत्यक्ष अनुभव. बरोबर. दुसरा एक अनुभव, माझा वाढदिवस होता, 8 डिसेंबर होता, आणि आमचा एक 12-13 लोकांचा ग्रुप होता. नंतर आम्ही 4 जण होतो. नंतर मला ह्या स्टार्ट टू एंड पर्यंत जवळजवळ 10-15 ग्रुप मला भेटले. पण तुम्हाला सांगू का, खरंच मनापासून सांगतो मी, त्यांचे मी आभार मानतो. प्रत्येक ग्रुपमध्ये माझ्यावर जीवापार प्रेम करणारे लोक भेटले मला, जीवापार प्रेम. जसा माझा साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक कट्टा जीवापार प्रेम करतो ना, जसा माझा स्वाध्याय परिवार जीवापार प्रेम करतो ना, अशी जीवापार प्रेम करणारे लोक मला भेटले. बरोबर. एक निसर्गाचा नियम आहे, तुम्ही दुसऱ्याला प्रेम दिलं ना, तो दुसरा तुम्हाला प्रेम करेल. बरोबर. आणि माझा एक स्वभाव आहे, जे आपणाशी ठावे ते इतरांशी सांगावे. बरोबर. आणि मी स्वाध्याय कार्याशी असल्यामुळे आमचा बराचसा माझा अभ्यास, आध्यात्मिक अभ्यास असल्यामुळे, तर आम्ही प्रत्येक आश्रमामध्ये 3ऱ्या दिवसापासून प्रत्येक आश्रमामध्ये मराठी. आणि मला एक सवय होती, मी आज आपलं लावला, हातपाय धुतले, आपलं आसन लावलं की दंड असायचा, त्या दंडाचीही रोज उठून 2 टाईम पूजा करायची. मैयाचं आसन लावायचं, आरती म्हणायचं, आपली गणपतीची आरती, शंकराची आरती, देवीची आरती, आणि नर्मदा मैयाची आरती, आणि नंतर अष्टक म्हणायचो. आणि नंतर आपलं हरिपाठ करायचो. तो मराठी ग्रुप असायचा बऱ्याच आश्रमामध्ये. जवळजवळ मराठी 60-70 लोक परिक्रमा करतात, मराठी लोक. आणि त्यातले 4 जिल्हे फार पुढे आहेत. एक अहिल्यानगर, एक संभाजीनगर, एक पुणे, आणि 4था नाशिक. असे बरेचसे हे 4 जिल्हे फार परिक्रमा करतात. आणि नंतर बाबाजी, आज तुमचा वाढदिवस बोलतो बाबाजी, आणि त्यांना आम्ही हरिपाठ वगैरे म्हणायचे. ते प्रत्येक ठिकाणी बाबाजी काहीतरी सांगा. आणि मी आमच्या गावाला रामकथा असते, रामकथेला मी दर रामनवमीला माझी रामकथा असते. भावार्थ रामायण, एक शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं जे रामायण आहे, भावार्थ रामायण, त्याच्यावर मी रामकथा करायचो. त्याच्यामुळे त्यांना कोणाला जर माहिती पडली की रामकथा पण करतात, तर जे प्रत्येक जे मैया, एक मैया तर माझ्या मागे बाबाजी काहीतरी सांगा, आम्ही दिवसभर बरोबरच चालायचो आणि सर्व ऐकायचे. म्हणजे जिज्ञासा होती त्यांना पण की आपल्याला काहीतरी मिळतंय. तर आम्ही हरिपाठ करत असताना मग एका ठिकाणी, बाबाजी आज तुमचा वाढदिवस आहे ना, आज बोलतो आपण वाढदिवस साजरा करूया. बोलतो कुठेतरी मस्तपैकी आपण आश्रमामध्ये केक वगैरे आणूया. म्हणजे असे पण लोक होते की जीवापर प्रेम करणारे, आपण केक आणूया. आणि आपण नाही म्हटलं केक वरून नको, म्हटलं आपण नको हे करू. तर पण एक मैया म्हणाले की बाबाजी तुमचा वाढदिवसाला पंचपक्वान्न आज भेटणार, बोलतो आज सर्वांना तुम्ही तृप्त करणार बोलतात. म्हटलं काय माहिती, मैया जर करत असेल तर म्हटलं चांगली गोष्ट आहे. म्हटलं हॉटेलमध्ये जाऊया का? नाही बोलतो हॉटेलमध्ये नाही. आणि आम्ही एका आश्रमामध्ये गेलो. छोटा आश्रम होता, सुंदर असं रामाचं मंदिर होतं. आणि आम्ही आसन वगैरे लावले. आम्ही एक 70-80 परिक्रमावासी होते. प्रत्येकाने आपलं आसन लावलं. आणि प्रत्येक परिक्रमामध्ये संध्याकाळी 7 वाजता प्रत्येकाला भोजन भेटतं. 8 वाजता फिनिश. 8च्या नंतर ते अगोदर सूचना देतात परिक्रमावाल्यांना, आश्रमवाले, की 8च्या नंतर कोणीही फोन करू नका. फोन आला तर बाहेर जा आणि हळू आवाजात घ्या, म्हणजे जेणेकरून का परिक्रमा